हो सकाळी रडत होती, आता रडू नको. तो आमच्याकडे ये बिंदास. मंडळी हा अर्धाच सामान आहे अजून, आणि अजून तेवढा सामान बाकी आहे. तर ही लिफ्ट भरली, ही बघा तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ लय वेगळो हा, म्हणजे बनवायचो की नाही बनवायचा ह्याच्यापासून आमची सुरुवात होती. पण फायनली म्हटलं आमच्या सबस्क्रायबर, आपल्या सर्व फॅमिली का आमच्या आयुष्यात काय घडतं आता आपण सांगायचा, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो. तर मंडळी आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये गेली 10 वर्ष आम्ही राहत होतो, 11 वर्ष. त्याच्यानंतर मला वाटतं 7-8 वर्ष झाल्यानंतर 1 RK रूम होतो, आमका जागा वगैरे पुरायची नाही. त्याच्यानंतर आता हे 3 वर्षापूर्वी आम्ही 2 BHK मध्ये भाड्याने येलो. पहिलो आमचं 1 RK होतो, तो आम्ही विकलो पुरत नाही म्हणून, आणि 2 BHK मध्ये त्याच बिल्डिंगमध्ये भाड्याने येलो. ते ह्या बिल्डिंगमध्ये पार्किंग नाही किंवा लहान मुलांका खेळूसाठी काय जागा वगैरे कायच नाही. तरी पण आम्ही ढकलत 3 वर्ष हे काढलं, आणि हां शाळा जवळ होती एकाच कारणासाठी. आता फायनली आम्ही चेंज करतो रूम, की आता भावी पण मोठी झाली आहेत आणि एका चांगल्या सोसायटीत जाऊचं लय स्वप्न होतं. तर आता आम्ही ज्या सोसायटीत जातो त्या सोसायटीत आम्ही 5 वर्षापूर्वी आमच्याच चुलत भावाने रूम घेतली नव्हती, तेव्हा आम्ही थै गेलो होतो. तर थैचा त्या सर्व लखलखाट बघून आम्ही मॅड झालो होतो. पण तेव्हा आम्ही थै घेऊ शकत नव्हतं, एवढा थै महाग होता आमच्यासाठी. तेव्हा म्हणजे स्वप्न बघितलं होतं की अरे ह्या सोसायटीत आपल्या रूम हवी, पण कधी वाटला नव्हता की त्या सोसायटीत आम्ही भाड्याने घेऊन थै राहू, असं कधीच वाटला नव्हता. तर शक्य झाला तुमच्यामुळे, तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे. तर एवढ्या मोठ्या चांगल्या सोसायटीत आम्ही राहूक जातो. ती खयची सोसायटी आहे काय हा तर आम्ही तुमका सांगतो, कारण आता वेळ नाही. आता अर्धी पॅकिंग तर झाली आहे आणि आता वाजले दुपारचे 12:30 झालो. तर आता आम्ही जेवणार, आणि जेवलो का बाकीची जे किचनमधली सर्व भांडी बिंडी आहेत ती सर्व पॅक करणार. त्याच्यानंतर मूवर्स आणि पॅकर्सवाल्यांक पण बोलवलं, तर त्याच्यानंतर भरणार 4 वाजता आणि थै जाणार. थै म्हणजे थै सर्व पॅक करताना सर्व दाखवणार आम्ही, आणि थै गेल्यानंतर आम्ही खयच्या सोसायटीत जाणार, परत थै खय राहणार, खयची बिल्डिंग काय हा तर सर्व आम्ही तुमका डिटेलमध्ये सांगू. थैची अरेंजमेंट, खयचो कसो रूम हा तो काय हा, काय सुविधा, तर सर्व आम्ही तुमका सांगणार. तुमच्याशी हळूहळू जसं जसं आम्ही पुढे जाऊ तसे सर्व तुमका आम्ही शेअर करत जाऊ. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तर सध्या आम्ही आता जेवूक जातो. नंतर आपण ना म्हणजे 300K झाले आहेत आमचे. मंडळी, आणि आमचे 300K पूर्ण झाले. म्हणजे कधी सुरू केलं तेव्हा कधीच वाटलं नव्हता की 3 लाख सबस्क्रायबर होतील, आणि तो पल्लो आम्ही गाठलो. आणि सहजासहजी नाही पण गाठलो. लय मोठी गोष्ट आमच्यासाठी, आम्ही लय खुश आहो. पण आम्ही ह्या शिफ्टिंगच्या ह्याच्यात म्हणजे रूम बघण्यापासून त्याच्यानंतर शिफ्टिंग करण्यापासून सर्व म्हणजे लय आमचे धावपळा हे बघ. आणि हे पण करणे पण ना ह्या सर्व हे काम करून घेतल्या, पूर्ण सर्व घाण बिन म्हणजे लय आम्ही वैतागलो. आणि त्या कामात आम्ही ना लय बिझी आहो, कोणाकच आमका वेळ नाही. त्यामुळे आम्ही त्या सेलिब्रेशन पण केलं नाही. तर खरंच आमच्या मनात लय मोठी इच्छा सेलिब्रेशन करूची, तर ते आम्ही सेलिब्रेशन पण करणार आहोत. तो पण व्लॉग तुमका आम्ही दाखव. पण तुर्तास आता शिफ्टिंगचा आपण बघूया. चला लेट्स गो गाईज. आम्ही हे बघा पॅकिंग केलं, बॅग वगैरे भरल्यात. हे बघा हे सर्व बॅग वगैरे पॅक केलं आम्ही, सर्व कपडे बिपडे, आणि ह्या सर्व घेऊन जाऊचा. आणि बाकीचे भांडी बिंडे म्हणजे किचन का अजून हातच नाही घातलं, ते आम्ही आता जेवूक जाणार, जेवून येणार आणि नंतर मग किचन का हात घालणार. तर चला आता वाजल्यात 1 वाजले, आम्ही जेवून येतो आता. चला. तर मंडळी आम्ही जेवू केलं होतो, तर आमचा जेवण झाला. आणि आम्ही हे जेवलो होतो काय श्री साई कृपा पोळी भाजी केंद्र. म्हणजे आम्ही हैसूनच पार्सल नेतो रोजच, म्हणजे रोज म्हणजे जेव्हा आम्ही घरी नाही बनवत तेव्हा आम्ही हैसूनच पार्सल नेतो. आणि जर आमका घरी नाही वेळ, आता आमच्या घराकडे सर्व सामान बिमान काढलेला, त्यामुळे आम्ही हे जेवू केलो साई कृपा पोळी भाजी. तर आम्ही हे वरचेवर येतच असतो. आम्ही आज जातो, परत हे आमका येऊक भेटणार नाही म्हणून तुमच्याशी शेअर करतो. हे गांधीनगर चौकातच आहे. हे बघा चौकातच आहे साई कृपा पोळी भाजी केंद्र. आणि हे पंडित किचन म्हणून त्यात हे पुढे आहे, म्हणजे 2 पोळी भाजी केंद्र आहेत, आणि ती खरंच भारी आहे. म्हणजे तुम्ही हे असाल तर तुमका माहीतच असाल. तर झालं आता जेवून, चला आता बाकीचं सामान आमका पॅक करूचा, तर करूया. चला. हां पिशवे घेऊ करून. ओके चला. तर पॅकिंग करूसाठी पिशवे हवे, ते हे घेतो आम्ही.
जेवून इलो आणि सर्व किचनचा सामान काढून पॅकिंग करतं. हे बघा ह्यांच्याने काढल्याने आहे. एक अजून पिशवी आहे ही बघा. हां अजून हे बघा अजून म्हणजे हय अजून ताटा बिटा काढूची तर प्लस हय पण सामान ह्या बघा बरणे बिरणे हय सगळे सामान हा तापण काढूचा. कपाटात ती वेगळीच आहेत बापरे. हा अरे बापरे फ्रीज खाली करूचा वेगळा. खाऊची गोष्ट नसता या शिफ्ट करूचा. हे बघा किती पिशवे झालेत आणि हे लय मोठे झोळे होता. काय लग्नाची पत्रिका माझ्या दीपालीच्या लग्नाच्या माझ्या नाही ते लक्ष्मण आणि दीपाली. पिंकी काकी आली. चला चला ही आमची पिंकी ताई आमची मेड. तर तिची पाठवणी करतो. ए गोडधोड काय आणलं की ना खीर बीर बनवलं की ना. आठवण काढा आमची. पिंकी काम मस्त करते. कोणाला हवं असेल तर हा पिंकीला ऑर्डर द्या. एकदम काम एकदम चकाचक लादी बिदी. पण ते आमचं तर लांब पडलं. आता पिंकी आली असते तिकडे. हा ते येणं जाणं परवडणार नाही अनंतमला. भेटा पिंकी ताईला. पिंकी काकी आली. पिंकी काकी आली. हो लगेच 9 वाजले का पिंकी ताई आली. पिंकी काकी आली. उठा उठा काकी येते. हो सकाळी रडत होती आता रडू नको. रडू नको. तू आमच्याकडे ये बिंदास राहू कशी आहे. पोरांना पण घेऊन ये. आता आमचं घर मोठं आहे तिकडे बिंदास एक दिवशी शनिवार रविवार ये नाहीत एकदा. हा आठवणी नाही ये विसरून नाही तर आम्हाला. हा रडू नको. अरे बोलवणार मग आम्ही. बोलवणार मग नंबर आहे ना. ओके बाय बाय. हा जा चला चला. डोंबार झालेलो. 4 वाजले का? 4 वाजता येणार ना. 4 वाजले. 4 वाजताच येणार. सोनल पण येला माझी मैत्रीण. त्यांना काम भरूचा सामान. ही काय कामाची नाही दोघवली ती बघ खेळत. सकाळी काम केलं नाही जरा जरा कपडे भरले ना आपापले बस झाला तेवढंच. आता युद्ध पातळीवर चालू आमचं सर्व बॉक्स वगैरे भरतं आणि हे सर्व घेऊन जाणार. आमका काही टेन्शन नाही होय ना. काय तेच नेणार वरती. तेव्हा मैत्रिणी भेट आता परत भेटणार नाही तुका. तर म्हणजे आता बऱ्यापैकी सर्व पॅकिंग झाली आणि सर्व सामान पण खाली गेला आणि वाजल्यात आता 6:45 वाजल्यात. हे आता TV पॅक होता. तर मंडळी 3 वाजल्यापासून आता वाजल्यात 8:30 वाजत इल्यात. एवढा वेळ आम्ही काम केलं. सर्व सामान आता आम्ही घेऊन गेलो. पूर्ण रिकामी झाला आणि दीपाली जिया पुढे गेल्यात. आता मी आणि भावी स्कूटीवरसून जातो कारण स्कूटी नेऊची आहे ना. तर चला. तर म्हणजे सर्व सामान तर खाली येला आणि सामान बघून आई शपथ हॉरेबल हा सामान. हा सर्व ह्या मोठा सामान आणि आतमध्ये गेटच्या आतमध्ये हा सर्व छोटा सामान आणि ते टेम्पो इलो तो बघा. हा बघा हे सामान आहे सर्व तुम्ही बघू शकतास. बापरे या सर्व सामान आणि भावी जियाच्या मैत्रिणी पण इल्यात भाविक सोडू. हे बघा रो नाही रे ना. रो नाही ना रे. भावी जा रहे खुश आहे. अच्छा हुआ भावी जा रहे. तर मंडळी आणि ही गाडी एक घेऊच्या जियाची सायकल ही बघा धूळ खात बसलेले. फक्त 1 दिवस चालवल्या त्याच्यानंतर चालवल्यानंच नाही धूळ खात बसल्या आणि ही मी चालवते म्हणून कंडिशनमध्ये. हा ती ही बिटवीन पण माझी सायकल पहिली सुरुवात व्हिडिओ ह्याच्यापासून सुरुवात केले होते बिटवीनपासून. हे बघा तर भावी आणि त्याच्या मैत्रिणी दमल्यात काम करून तर त्यांना आईस्क्रीम हवा झाला. आता खुश ना. हां लय काम केलास तुम्ही. फायनली सर्व गाडी पॅक झाली आहे. हे बघा तुम्ही बघू शकतास आणि आम्ही आता निघतो. आता आम्ही स्कूटीवर अनंतमला निघालो.
गाईस फायनली आम्ही अनंतमला पोहोचलो आहोत. आता आम्ही अनंतमच्या मेन गेटकडे आलो आहोत आणि इकडनं आता आतमध्ये जाणार आम्ही. आणि आता आम्ही इकडनं आतमध्ये जाणार. आमची 70 नंबरची बिल्डिंग आहे. ते पोडियम का आमचा सामान तर येऊन पोचला. आता आम्ही सर्व लिफ्टमध्ये भरणार आहोत सामान. क्या? हाँ हाँ हाँ, वीडियो तो दिखाएंगे बाद में पूरा. हाँ हाँ हाँ. तर हे संपूर्ण बिल्डिंग आहे. हे बघा, आता हे सांगतं तुमका दाखवा म्हणून. आणि ही 11 नंबर आमची आहे. हे बघा, ते सर्व सामान आता आतमध्ये घेतो लिफ्टमध्ये. आता लिफ्टचा दरवाजा खोलू आम्ही. हाँ हाँ हाँ, अरे आप दिख गए, और क्या चाहिए. सामान लय आमचा. जियाची सायकल पण आहे. सिलेंडर 2-2. लय मोठं काम आहे या. म्हणजे हा अर्धाच सामान आहे अजून. आणि अजून तेवढा सामान बाकी आहे. तर ही लिफ्ट भरली. ही बघा, तुम्ही बघू शकता. तर म्हणजे फायनली आम्ही आमच्या रूममध्ये सर्व सामान आणलं. कपाट वगैरे आता येतात, हा बघा. आणि ह्या सर्व सामान आता लावचा मोठे मुश्किलीचं काम आहे. आणि दुसऱ्या दिवशी रूम दाखवतो. आणि दीपाली आणि दीपालीची मैत्रीण हा एक किचनचं सर्व लावतात. हे बघा, किचन सर्व लावतात. देवांश आहे खेळता. ही आहे भावी जियाची रूम आमच्या. आणि ही आमच्यासाठी रूम आहे. हे बघा देवांश. तर चला आधी त्यांना मदत करूया. सामान लावता. बाजूक राहा तुम्ही. तर म्हणजे सर्व सामान जाग्याक तर काय लावलं नाही. थोडासा किचन मधला जाग्याक लावल्याने. आणि बाकीचं जे आहे बघ गॅलरीत ठेवलेला बाकीचा. आणि आता आम्ही जेवतो. कारण आता वाजले तुम्ही बघू शकता, असं 11:15 वाजले. रात्रीचे 11:15 वाजले. लोक झोपली आता. हे बघा. आणि आम्ही आहे जेवतो. आणि त्याच्यानंतर दीपालीची मैत्रीण वगैरे ही सोनल वगैरे घरी जाणार. बापरे, मग कधी पोचणार ही. गुड मॉर्निंग मंडळी. तर आता जिया बोलणार, कारण नवीन घरात आहो आम्ही. जिया बोल. बोल ना. तू बोल. तर गाईस आता आम्ही रात्रीचा डिनर खाऊन झोपलो. आणि डिनर केव्हा केला आपण? नाही, 12 वाजता. म्हणजे दुसऱ्या दिवशी केला आम्ही. आणि झोपलो. सामान वगैरे अजून लावचा. तुम्ही बघू शकता. ह्या बघा, सर्व कपडे वगैरे लावच्यात. आणि गॅस पण नाही आमचा. म्हणजे तो पाईप त्यांनी तोडून टाकला, काढू घेत नव्हतं तर गॅस नाही. तर आता मी नाश्ता घेऊन येले. तर दीपाली तयार करता, भांडी वगैरे धुवून घेता, मग नाश्ता करतो. चला. तर हाय दीपाली नाश्ता काढता. मी घेऊन येले पार्सल नाश्ता आहे. तर आता नाश्ता करून घेऊया. दीपाली हाय डोंबार सर्व करून ठेवलाय ना. लावचं डोंबार अजून. तर म्हणजे आम्ही आधी नाश्ता करून घेतो. वाजले सकाळचे 11. बाप रे. गाईस लोक 11 वाजता लंच करतात आणि आम्ही नाश्ता करतो. नाही, ते सर्वच लेट झालं ना. आणि इकडचं माहित नाही मग. अरे बाहेर जाऊ का समजत नाही मला. सिलेंडर नाही, ती शेगडी पण. सिलेंडर हा शेगडी सुटली. वांदेच झाले सर्व. हा, पाईपलाईन तुटला, त्याचं पाईप तुटलो. त्यामुळे वांदे झाल्यात. आणि ह्या आमका बाहेरचा खाऊचा लागता. तो आता मी बोलवतोय, म्हणजे काहीतरी दीपाली डाळ भात आपला पिठी भात बनव. आणि ह्यांच्या भावी जियासाठी आम्ही हा येईल. आमचा आता नाश्ता वगैरे झालो. आणि भावी जिया आपल्या रूममध्ये आपापले कपडे जाग्याक लावतात. हे बघा, भावीन आपला बा सजवल्यान कपाट. जिया तुझे कपडे खयात आहे अजून लावतं. हे यांची पुस्तकं आणि काय ना काय आमचे प्रोडक्ट वगैरे ब्रँडचे
सर्व आणलेला आणि हा जागा लावतं. तर म्हणजे दुपारी आम्ही जेवण वगैरे लवकर झोपलो आणि आता संध्याकाळ झाली आहे. भावीजी का गार्डन का येऊचा होता म्हणून आता मी घेऊन येईल आहे. तर आता गार्डन का खेळणार आणि आम्ही घरी जाणार जे. तर म्हणजे आम्ही शिफ्ट झालो तो तुम्ही व्हिडिओ बघितलाच. आणि शिफ्ट होचं कारण म्हणजे थंय भावीजी यासाठी खेळूक जागा नव्हती, पार्किंग नव्हती आणि रूम पण फर्निश नव्हतं, पूर्ण खराब झालं होतं आणि पावसाळ्यात तर लयच हालत व्हायची. म्हणून आम्ही पावसाळ्याच्या आधी हा शिफ्ट झालो. आणि यात सर्वात मोठा कारण हा तर आम्ही तुमका थोड्या दिवसात सांगू की आम्ही शिफ्ट कशाक झालो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही शिफ्ट झालो हे डोंबोलीतच झालो. आणि दुसरं म्हणजे आम्ही पहिले 2 BHK मध्ये भाड्यानं राहत होतो आणि आता पण आम्ही भाड्यानं राहतो. आम्ही काय विकत घेतलंय नाही. आम्ही पहिल्यांदा मी सांगितलंय तरी पण लोकांच्या लक्षात नाही आला तर सांगा आम्ही पण अनंतमध्ये भाड्याने नेलो आणि ह्या डोंबोलीतच हा रेजन्सी अनंतमचे कोण असतील ते आमका लय जण भेटले. माका कमेंट पण केल्याने दादा तुका भाविक जिया का आम्ही अनंतमध्ये बघितलं. तर मंडळीने तुम्ही आता वर्षभर आमका रोजच बघत असणार रेजन्सी अनंतमध्ये. आपण नक्की भेटू, बोलू आणि मस्त अनंतम आवडला. आणि काय आणखी रूम टूर देऊची तर काय भाड्याची रूम हा तर जेव्हा आम्ही स्वतःची घेऊ तेव्हा आम्ही तुमका रूम टूर देऊ. आता म्हणजे एवढं काय खास नाही वाटत कारण आम्ही भाड्यानंच राहणार, लोकांच्या घराचे काय रूम टूर देणार. तरी पण तुमका तसं पण रोज दिसणारच आहे. आमचे व्हिडिओ येत राहतील त्या व्हिडिओत आमचं घर तुमका दिसतच. आणि जर तरी पण तुमका वाटत असला की भाड्याचं घर बघूचा जा तर कमेंटमध्ये सांगा आपण मग दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओत आपण रूम टूर देऊ. आणि अनंतमचे आमचे जे सबस्क्रायबर आहात आणि त्यांच्यापर्यंत ह्यो व्हिडिओ पोचलो असाल तर प्लीज कमेंट करा आणि सांगा की आम्ही अनंतममध्ये आहो. तर आता आपण सर्व शेजारी झालो आणि हा आता व्हिडिओचं एंड करते कारण व्हिडिओ लय मोठं होत हो ना. एंड करा काय तुमका काय सांगूचा हा इल्याबद्दल काय तुमचे काय अपेक्षा होते का तुमका हे चांगला वाटता का थंय चांगला वाटायचा? इकडे चांगलं वाटतं. कशासाठी? कशाच्या जागा आहे आणि लिफ्ट आहे. मग तुमका चलत नव्हता 6व्या मजल्यावर लिफ्ट नाही यायचा नाही. तुमचं फिटनेस होते, सायकल चालवा, धावा. मग लिफ्ट मला काय घेतलं? लिफ्ट आमच्यासाठी म्हाताऱ्यांसाठी. आता आमचं ती आजोबा आजी दीपालीची आई माझी आई त्यांच्यासाठी लिफ्ट आहे किंवा कोण गेस्ट येतील त्यांच्यासाठी, आपल्यासाठी ना. आपण वर खाली अरे दिमाग तर मंडळी ह्या जियाच्या आमच्या दिमागसाठी त्याच्या या छोट्याशा एक कमेंट करा. आणि हा जास्त आता अलान पालन आम्ही लावत राहत नाही. हा व्हिडिओचं एंड करतो. दीपाली जेवण बनवता कारण ज्या का स्कूल का जाऊचा एक दिवस दांडी मारल्या ना तर आज पण दांडी नको म्हणून दीपाली जेवण बनवता. नाहीतर व्हिडिओ दिला असता. तर आता आम्ही तिघाच व्हिडिओचं हे एंड करतो. तर चला बाय बाय. जय महाराष्ट्र. अनंतम आपलाच असा, कोकण पण आपलाच असा आणि अनंतम पण आपलाच असता. येवा भेटू. बाय. लव्ह यू.